आज आपण पाहणार आहोत टोमॅटो डोसा कसा करायचा। त्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राइब केले नसेल तर करून घ्या। सबस्क्राइब करण्यासाठी खाली दिलेल्या सबस्क्राइब बटनवर क्लिक करा, त्यानंतर बेल आयकॉनवर क्लिक करा। टोमॅटो डोसा करण्यासाठी लागणारे साहित्य, त्यासाठी मी इथं बेसन 2 वाटी बेसन एक 15-20 मिनिटं भिजवून ठेवलेलं आहे। त्याच्यामध्ये 2 चमचा रवा घातलेला आहे। त्यानंतर एक 2 मोठे टोमॅटो घेऊन त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालून मिक्सरला बारीक वाटण करून घेतलेलं आहे। त्यानंतर तेल, एक 2 मोठे कांदे, चवीसाठी मीठ आणि हळद। आता आपण कृती बघूया। हे जे आपण बेसनचं पीठ भिजवून ठेवलेलं होतं ह्याच्यामध्ये आता आपण कांदा ऍड करणार आहोत। त्यानंतर एक चिमूटभर अशी हळद आणि हे जे टोमॅटोचं मिश्रण आपण करून घेतलेलं होतं ते आपण ह्याच्यामध्ये ऍड करणार आहोत। त्यानंतर चवीनुसार मीठ। आता हे चांगलं एकजीव सगळं मिक्स करून घेऊया। आता हे मिश्रण आपलं चांगलं एकजीव मिक्स झालेलं आहे। आता आपण डोसा करून घेऊया। आता आपण डोसा करणार आहोत, त्यासाठी आपण गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आहे। त्याच्यावर थोडं तेल घालूया। तेल चांगलं पॅनला पसरवून घेऊया। तवा थोडा गरम झाल्यानंतर त्याच्यावर आपण पीठ घालणार आहोत। तवा चांगला आपला गरम झालेला आहे। आता त्याच्यावर आपण पीठ घालून घेणार आहोत। बाजूनी थोडंसं तेल सोडूया। त्याच्यानंतर ह्याच्यावर आपण झाकण ठेवून घेणार आहोत। एक 2 मिनिटं झालेले आहेत। आपण आता आपला डोसा चांगला भाजलाय की नाही आपण बघूया। तव्याला जरा सुद्धा चिकटलेला नाही आहे। लगेच हा आपला डोसा झालेला आहे। दोन्ही बाजूनी चांगला खरपूस असा भाजून घेऊया। याला आपण बेसनचा डोसा सुद्धा म्हणू शकतो किंवा टोमॅटो ऑमलेट सुद्धा म्हणू शकतो किंवा बेसन टोमॅटोची पोळी सुद्धा म्हणू शकतो। हा ब्रेकफास्टसाठी आपल्याला चांगला पर्याय असेल किंवा मधल्या वेळेत जर आपल्याला भूक लागली असेल हलकीशी तर तेव्हा सुद्धा हा आपण पदार्थ करून खाऊ शकतो। इन्स्टंट असा होणारा हा आपला पदार्थ आहे। डोसा आपला दोन्ही बाजूनी व्यवस्थितपणे भाजून झालेला आहे। आता हा खाण्यासाठी तयार आहे। आता खाण्यासाठी तयार आहे आपला टोमॅटो डोसा।